कोकणातलं पहिलं सुसज्ज शॉपिंग सेंटर महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ऍपरल्स, लेडीज अँड मेन्स गारमेंट, वेडिंग क्लॉथ उपलब्ध. महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ऍपरल्स, आदित्य बिझनेस सेंटर, गांधी चौक, सावंतवाडी. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचे नेते तथा युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त वेंगुर्ला तालुका उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीनं येथील नगर परिषद स्टेडियम नजीक पोस्ट ऑफिस समोर व बाळासाहेब खर्डेकर महाविद्यालयात वृक्षारोपण करण्यात आले. युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त सर्वप्रथम शाखेत केक कापून आदित्य ठाकरे यांना उदंड आयुष्याच्या शुभेच्छा देण्यात आल्या. त्यानंतर येथील नगर परिषद स्टेडियम नजीक पोस्ट ऑफिस समोर मुख्याधिकारी पारितोष कंकाळ व तालुका प्रमुख यशवंत परब यांच्या हस्ते व बॅरिस्टर बाळासाहेब खर्डेकर महाविद्यालयात प्राचार्य विलास देऊलकर, उद्यान विद्या विभाग प्रमुख प्राध्यापक वीरेंद्र देसाई यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आलं. यानंतर इतर पदाधिकारी, कार्यकर्ते व विद्यार्थ्यांच्या वतीनं संपूर्ण परिसरात वृक्षारोपण करण्यात आलं. खर्डेकर महाविद्यालयात आदित्य ठाकरे यांचा 32वा वाढदिवस असल्यानं विद्यार्थ्यांमार्फत 32 झाडं लावण्यात आली. तसेच तालुक्यात विविध भागात सुद्धा अशाच प्रकारे पक्षाच्या पदाधिकारी कार्यालयांमार्फत वृक्षारोपण करण्यात आल्याचं तालुका प्रमुख यशवंत परब यांनी सांगितलं. यावेळी पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.